मला दमा नावाचा व अस्थमा नावाचा खूप त्रास होता. सर्दी नेहमी व्हायची, वारंवार खोकला यायचा, बिळका खूप पडायचा, हातापायाची गुळे यायची, मग खूप त्रास व्हायची. मला त्या त्रासापासून मी 3 वर्षे दुसऱ्या ॲलोपॅथीमध्ये ट्रीटमेंट घेतली, पण तिकडं मला काही फरक पडला नाही. तर मी गायकवाड साहेबाकडे आलो. मला त्यांनी ती 15 दिवसाची पहिली औषधी दिली. त्याच्यात मला जवळपास 20% आराम पडला आणि त्याच्यानंतर आता मी 105 दिवसाची औषधी घेतली. मी 100% पूर्ण बरा झालो. मला कुठला बेडका नाही, मला कुठला दम लागत नाही, मला सगळं व्यवस्थिशीर काम झालं.